आज इत्तबा आमगे सुरेख माई भारी खुशेरस हस्त हस्त धावून गेलतस. ಆಜಿ ಹಾಂ ಪತ್ರಡ್ ಕರ್ತಸ ಮಿಗೆಲ್ ಇಷ್ಟವರಿ ಪತ್ರಡ್ ಕರ್ತಸ ಮಿಗೆಲ್ ಅಮ್ಮನ್ ಮಾಕ್ ಸಿಗೆಲೆಲ್ ಮಸೊಲ್ಗಾನು ಪತ್ರಡ್ ಕರ್ತಸ ತಕಾ ಮಕ್ಕ ಭಾರಿ ಖುಷಿ. मक्का मिगेल अम्मन पत्रड कोच मिळारी भारी इष्ट गो. तीन कोच पत्रडो आ हा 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 त्याची रुची मुकारी. हसो कसंकी करतस नव्हे म्हण हाव खाऊ का तिथल्यांची. पत्रड सिज्जोनो पेडावण देवण तिथले पुरसत दिनती नल्लल त्याला बाटली आणि वाटी घेऊन बसताती. आता शिवले तत्वे तुम्ही नागो सैबिनी अशी कुशाले कुलेलेले कशी असलेली पत्रड पत्रड होत नव्हे. मीठ मिरसांग आमसाणी पुरा सम पडल्यारी ताजी मुखारी कसं नस सांग. अशी कुशाल केल गो. मागीर म्हाका दिनशी राबू नका. दनपार हांव येऊच भितरी पुरा खाली कोर नका इता. अयो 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 करतात म्हळारी तुमक दीनशी आम्ही खत्तत्वे एक वेळा हांव दीन म्हळारी तुमगे लांब सोडतवे. तू म्हाका दिनशी खायना म्हणून गोतस गो. तशीच अम्म तुका जोर करत म्हणून गोतस. त्यांची नंबिकेर हांव हॉटला वतस. ಹಾ ಹಾ ವಚನೆ ಯತಿ ಬಾಯ್ ಮಿಗೆಲ್ ಪುತ್ತ ನನ್ನ ಸುನ್ನೆ ಉಲ್ಲೋಚೆ ಐಕಲಿಂತ್ವೆ तुम्ही त्यांनी उल्लोचे हंग ताई ऐकतस. आज मिगेल सुन्नेक भारी खुशी दल्ला. आज ती तिगल मने पत्रड करतस त्यांची तुकी खुशी तुम गोतस नवे. एक एक मने पत्रड करतती. हाव कशी पत्रड कोच म्हणरी चरते सोई थोडे तांदूळ हिंगो चरते आमसाणी मिरसांग आणि एक आवळे धोड गोड घालनो करकरी मसाल वाटून पीठ कांक्या उल्लैताना आडता त्या कसं म्हणरी पीठ पत्रडे पन्नास सरोनो मगे तुम्ही करता पळयती तशीची मडचूनो रोल कोरनो सिंधूनो मगिरी पडवणा गान सिज्जोचे. मिगेल सुन्नेक सोयची के उणी घालनो तक्का तोरिदाळी तिंबोन घरका ते तिक्क भारी प्रीती कसंदलर कोरो मक्कित्त नवे मक्केक पत्रड खवच्या म्हणल्या सई दल्लरी केलो जन तशी नाही. आम्ही तांगल घरा गेले रे त्यांनी कसन कोण वाढतात की ते जेवून येऊ का मी त्यांनी आमगेल घरा आयले रे त्यांनी संगील नमने री रंदप कर का त्या नमने एक नमने हट आणि जबरदस्ती करतात. रंदप करतन के नाही खुशेर कोर का नवे तंजमध्ये तस्करी शिकारी म्हणून मी नांकरी गोचनज्ज तद्ना रंदप करतलेंक एक नमने बेजार दत्ता त्यांनी खुशेर असले रे रंदप रुची दत्ता खत्तलेंक एक नमने हित. मिगेल मायनी कसं म्हणलकला तुम्ही त्यांनी तशी कोचसिले त्यांनी एक मसला हात गांधीवचे आणि रपचे. हावे पान हडची धरले धूची धरले सोय कंतुनु रगडेर मासोल ಒಟ್ಟು धरले सारोची धरले सिज्जो धरले प्रत्येक काम हावे करका मासोल मात्र त्यांनी संगील म्हणकी कोरका आसिले. हावे 2-3 वर्ष नु तर रबली एक पंत हद सिकली नवे मागे हगूर कुरकुरच्या सूर केली. वई पत्रडे पन्नाक समाची आमसाणी घालका ना म्हळ्यारी खोर्जी सूर दल म्हळ्यारी ताळेक हात घालून खरपू का दत्ता त्या नमने खर्जत ते तश दिकुनो मैंगे लगी हद आणि सिकता रे हाव खडक दाऊन सांगले तुमगेल नमन कोर्चसले रे तुम्ही करका हाव मिगेल नमन कच्च दला मात्र हाव करता कळलवे म्हणले माई हा दायचंय बिनी तुगल नमने करी म्हणते सिरिंती अनेक विषय गोतस्वे चंद कोडनो नरलेल तेल घालनो समाची चच्चर फोडी खावनो कसने मणगो हक्के देची चणे दाळी दवो मुगा दाळी दवो पल्लर मात्र रुची हाव केल म्हणके रुची दायनी म्हणचे तश म्हणो त्यांनी करचे पत्रड रुची दायना म्हणणी त्यामे एक नमन लायक दत्तसिले दलरी त्यांनी चांगले नमन करका म्हणो हट साधन करताना मक्कई मिगेले एक करका म्हणो हट येतसिले केत नाही तशीत नवे हटा मुखारी रुची पुरा मग शिवत्ता नवे तेत नमका भारी कष्टा कालू पत्रडवे नित्य रंदप कोचेची भारी कष्ट सिले आमगेल गावचे होड मनुष्य गवर माई जन्नी माई हन्नीपुरा पत्रड करताना मग कापेत सिलिंती त्यांनी संगील हद घालनो मसाल वाटूचे आणि पान धुचे पीठ सरोचे सिज्जोचे हे पुरा काम मी गेले असिले पुरा दत्तरी एक 2 फोडी हतर गलत सिलिंती त्या पत्रडे फोडी घरा हल्लारी सू कसवे मिगेल माईंक ते रव लावनो कैलिरी चचरी भज्जू का म्हणून संत सिलिंती
त्यांनी सांगचिक्र मस्त पडे येते त्या ऐकल्यार मी कसं जाल्यार तोंडा उद्दा येता जाल्यार मिगेल माईचे एक गुण हांव केन्नाय मेचवता कसं म्हणारी कोणी कसं नाही खावचें दिवो ना त्यांनी कसं नाही करून ती ते सम वंट गाणं एक लॅक सकाळांक प्रसाद म्हणके वंटीत आशिल्ली ती त्या कसं नाही असं ते चुडचुड म्हणल्यारी ताची रुची विंगड आशिल्ले आतां ते शिवें ದುಡ್ಡು ದಿಲ್ಲರಿ ಪಾನ್ ಮೆಳ್ತಾ आणि पुढे वेरी रगडेर बैसून मसालो टुका म्हणना मिक्सरी थोडे मसालो वाटीला पूर देता आणि पुढे म्हणके होडोड पेडावण बोर पत्रड कोरकावेत एक सान पेडावण तो 2 लोळ पत्रड सिजला पुरो आमक घरच्यांक पुरा आरामार पावता इतले करच्याक आमक बेजारू अनेक संगतसवे 2 फोडी पत्रड घेऊन एक मुष्टी चढ जेवली म्हणारी मिगेल सोयी रसत पळयती बीपी आणि शुगर हानी कोप्पूनु मिगेल लागी युद्ध कळयती एक गडी खाऊनु 2 दिस वळवळ का ताजे पशी ते खायनाशी बशी चांग म्हण दिसता अनेक असं म्हणारी काही पुणी मक्का मिगेल मने पत्रड खाऊ का म्हण आश दावन आजी मिगेल मने पत्रड कोरियांगो मला पुरो मिगेल सूनस पळयती वैवे माई तुम्हीच कराती मक्काजी हे कामस ओ तेई पळयती क्लीन करचस फॅनांत कितली धुळी म्हणला पळयती अशी कसने सांगून घेऊन जुरता पुरा काम मिगेल वेळ पडता हांव कितले पत्रड केले रे हांव खावचे कितले एक 2 फोडी नव्हे ते 2 फोडी पत्रड खावच्याक आंबर जंबर कसल्याक म्हणून हांव येतनु तर आपल्या मनशांक हातपाय बल असताना हांव त्या करका हे करका म्हण असता थेंची रक्त बल उणी दल कुडले कामय नाका खाऊचेय नाका नु तो बश्या म्हण दिसता नव्हे तुम्ही कसं म्हणता ती तुम्ही तुमगेले पत्रडे काणी हंक सांगची भितरी हांव पीठ सारोनु पत्रडे लॉळ कोरनु सिज्जोच्या घालनु इदल्ले तुमगेले निके मुग्धने की म्हणू हय तुम्ही पुरा मिगेल मांगेले पत्रडे काणी ऐकली नव्हे कशेस म्हणू कमेंट्सान तिलसी येती ते आणि तुम्ही पुरा कशी कशी पत्रड करतात म्हणू आमक तिलसी येती हांव अनेक पंता पत्रड करतना तशीच करता आणि आज हांवें मस्त पत्रड केला तुम्ही पुरा येती आमगे ते जेवणाक आमक भारी खुशी दत्ता हिन जेवण आपेला मू चेडू असेल घर कसं पुणी घेऊनच का म्हण पुरा आलोचन कर नाका ती ओगी ओगी भायर सोन येती तुम्ही आमगे ते आयला रे आम्ही ओटू बैसून जेव येत तशी तुमका कसं हडका म्हण दिसले रे ओ ते तोगस पळे येते लाईक म्हणू ते एक लाईक घाल नो तशींची शेअर आणि सबस्क्राईब कर नो ते घंटेक एक हगूर माराती आणि ऑल म्हणच्या ऑप्शनाक लगे येती ते इतले केला पुरो आमक भारी खुशी दत्ता त्यांची नव्हे तुम्ही आमक दिवची उडगी रे आम्ही राखचे ताजी खती रबा आम्ही आणि तुमका अनेक व्हिडिओत मेळटती धन्यवाद हो पत्रड सितस पण बढांग येतस वैगो सरे का सीतने केला गो हाव एक मुष्टी चढा जाऊत गो दाऊचे दाव पत्रड करच्या प्रूफ नव्हे